काही दिवसापासून सुरू असलेल्या पावसामुळे कल्याण पूर्वेतील नागरिकांचे जनजीवन विस्कळीत झाले. पूर ओसरल्यानंतर रोगराईचे वाढते प्रमाण पाहता नागरिकांच्या चांगल्या आरोग्यासाठी नगरसेवक कुणाल पाटील यांनी अडवली ढोकळी येथील जनसंपर्क कार्यालयात आरोग्य शिबिराचे आयोजन केले होते. या डॉक्टरांनी परिसरातील नागरिकांची तपासणी करून औषधोपचार देखील केले. अवकाळी पावसाने जनजीवन विस्कळीत झाल्यामुळे नागरिकांपुढे प्रतिकूल परिस्थिती निर्माण झाली होती. नागरिकांना असह्य वाटत असताना नगरसेवक कुणाल पाटील यांनी नागरिकांना धीर देऊन नागरिकांची राहण्याची व जेवणाची सोय जनसंपर्क कार्यालयात केली होती. परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेता जिल्हाधिकारी तहसीलदारांच्या कार्यालयाशी पत्रव्यवहार करून नागरिकांना नुकसान भरपाई देण्याची मागणी केली होती. मेडिकल कॅम्प आम्ही ठेवलेला आहे. तुम्ही बघितलं असाल आज गेल्या 10 ते 15 दिवसापासून पाऊस खूप मोठ्या प्रमाणामध्ये पडलेला होता आणि दोन तीन दिवसापूर्वी कल्याण पूर्वेची जी परिस्थिती होती सर्व घरामध्ये पाणीच पाणी साचलं होतं. पूर्ण परिसरामध्ये पाणीच पाणी होतं. 5 फूट एवढं पाणी होतं. त्यावेळेस देखील मी स्वतः माझ्या कार्यकर्त्यांसहित माझ्या टीमसहित स्वतः तिथे JCB पोकलन लावून कसा पाण्याचा निचरा होईल हे देखील तिथे आम्ही काम करत होतो. त्यांच्या या मागणीनुसार मंगळवारी सकाळपासून महसूल अधिकारी यांनी कल्याण पूर्व भागातील पूरग्रस्त नागरिकांचे त्वरित सर्वेक्षण सुरू केलं आहे. यावेळी पाटील यांनी उपस्थित राहून दिलासा देत लवकरात लवकर आवश्यक आर्थिक सहाय्य मिळवून देण्यास प्रयत्नशील राहणार असल्याची ग्वाही नागरिकांना दिली. तसेच पूरपरिस्थितीनंतर उद्भवणाऱ्या रोगराईपासून कसा बचाव करावा याबाबत देखील मार्गदर्शन करण्यात आले. आमचे नगरसेवक कुणालदादा पाटील यांनी आमच्यासाठी खूप काही केलं आणि अजून आम्हाला राहण्यासाठी आमच्या घरामध्ये पूर्ण पाणी भरलेलं होतं. त्यांनी आम्हाला राहण्यासाठी ऑफिस पण त्यांनी आम्हाला खोलून दिलं. आम्ही इथून राहिलो आणि अजून आम्हाला सकाळ उठून नाश्ता पाणी सगळे